सगळ्या बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राइब करा वज्रधारी न्यूज आणि प्रेस करा बेल आयकॉन। बीडमध्ये बनावट लग्न लावणाऱ्या टोळीचा पोलिसांनी आवळल्या मुसक्या। पोलीस अधिकारी सचिन वाझे यांचं निलंबन। विकृताने स्वतःच्याच बायकोचे पोस्टर चिटकवले सार्वजनिक ठिकाणी। लॉकडाऊन हा पर्याय नसून त्याऐवजी निर्बंध अधिक कठोर केले जातील। राजेश टोपे। ईडीकडून सुशील कुमार शिंदे यांच्या मुलीची व जावयाची संपत्ती जप्त। शर्जील चौकशीसाठी हजर झाला तर कठोर कारवाई नाही, राज्य सरकारचे न्यायालयात स्पष्टीकरण। ब्रिटनचे पंतप्रधान बोरिस जॉन्सन एप्रिलच्या अखेरीस भारत दौऱ्यावर, ब्रेक्झिट नंतर पहिलाच मोठा दौरा। लॉकडाऊन मुळे शाळा बंद झाली म्हणून शिक्षकांकडून गांजाची तस्करी। नागपूरमध्ये एका शिक्षकाला अटक। कोरोनाचा वाढता धोका पाहता मुंबईसह राज्यातही निर्बंध लागू। तुमची घाणेरडी प्रकरणं बाहेर येत आहे म्हणून राज्यात कोरोना वाढतोय का, मनसेचा ठाकरे सरकारवर हल्ला बोल। गुरुवारपासून 3 दिवस महाराष्ट्रात पूर्व मोसमी पावसाचा अंदाज। भारत इंग्लंड T20 मालिकेतील उर्वरित सामने प्रेक्षकांविना होणार। ब्रँडेड शोरूम मधून शॉपिंग, प्रशस्त आणि आलिशान फूड कोर्टच्या डिशेसच्या टेस्ट, गेम झोन मध्ये फ्रेंड्स आणि फॅमिली सोबतची मस्ती आणि मल्टीप्लेक्स मधील फिल्म्सच्या ऍक्शन्स इमोशन्स, या प्रत्येकाच्या मनातील सुप्त इच्छा आणि वैभवशाली जीवनशैलीचा एक नमुना म्हणजे सूर्या विटा शॉपिंग मॉल। देशभरातील स्वच्छ शहरांपैकी एक असणाऱ्या विटा शहरात लवकरच आपल्या सेवेत।